ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। पाणी उशाशी, जनता मात्र उपाशी अशी अवस्था तिलारी धरणात अमाप पाणीसाठा असूनही दोडामार्ग तालुक्यातील 14 गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांना अनुभवावी लागते। याच पार्श्वभूमीवर भाजपचं धडाडीचं नेतृत्व आणि माजी उपसभापती बाळा नाईक यांनी आता 14 गावांच्या माटणे जिल्हा परिषद मतदारसंघाला हक्काचं तिलारीचं पाणी मिळवून देण्यासाठी मोठा लढा उभारण्याचा निर्धार केलाय। हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी बुधवारी मतदारसंघातील सर्व सरपंचांना एकाच प्लॅटफॉर्मवर आणत माटणे मतदारसंघातील प्रत्येक गावात तिलारीचं पाणी या लढ्याचा एल्गार केलाय। कोणत्याही परिस्थितीत पुढील 2 वर्षात तिलारीचं पाणी या गावांना मंत्री रवींद्र चव्हाण आणि दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मिळवून देणारच, त्यासाठी गाव ते मंत्रालय असं वाटेल तो लढा उभारण्याची आपली तयारी असल्याचं दोडामार्ग इथं पत्रकार परिषदेत त्यांनी ठणकावलंय। या पत्रकार परिषदेला त्यांच्या समवेत झरेबांबर आंबोली सरपंच अनिल शेटकर, खोकरल सरपंच देवेंद्र शेटकर, कुडासे खुर्द सरपंच संगीता देसाई, वजरे गिरोडे सरपंच सुरेश गवस, माटणे सरपंच महादेव गवस, तेळेखोल सरपंच वंदना सावंत, उसप माजी सरपंच दिनेश नाईक, तेळेखोल उपसरपंच महादेव नाईक, उसप ग्रामस्थ सुनील गवस उपस्थित होते। तिलारी धरणाचे पाणी आपल्या 13 गावांना मिळण्यासाठी या ठिकाणी सर्व सरपंच उपस्थित आहेत, त्यांच्या वतीने आपलं स्वागत करतो। गेले अनेक वर्ष उसप, खोकरल, पिकुळे, झरेबांबर, आंबेली, पाल, सरगवे, आयंडोळे, वजरे, माटणे, आंबडगाव, आई, तळेकोल आणि विरडी या गावांना पाणी मिळतात। तिलारी धरणाचं पाणी मिळण्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्यात आले, शासन दरबारी पाठपुरावा करण्यात आला, प्रशासनाकडे आम्ही वेळोवेळी मागणी केली, परंतु या भागाला पाणी देण्याचं काम या माध्यमातून झालं नाही। असं असताना सर्व सरपंचांनी आणि आम्ही काही या परिसरातील लोकांनी या भागाला पाणी देण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे, या दृष्टिकोनातून या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लोकांतून जनजागृती करण्यासाठी हा केलेला एक प्रयत्न आहे। या भागातील जर जमिनी आपण बघितल्या तर एवढ्या पडीक आहेत। पडीक असण्याचं कारण मूळ काय जर असेल तर त्याला पाणी आहे, आणि हे पाणी जोपर्यंत या भागामध्ये येत नाही तोपर्यंत या भागाचा विकास होणं हे मला वाटतं दुरापास्त आहे। या ठिकाणी जी 3 महिन्याची जी हे असते शेती असते, त्याच्यानंतर सर्व जमिनी पडीक असतात, आणि त्या जी 3 महिन्यासाठी जी आपण अवजारं या ठिकाणी म्हणजे पशुधन असेल, बैल असतील, जोडी असतील, हे पोसणं हे लोकांना परवडणारं नाही। त्यामुळे पशुधनांची सुद्धा या ठिकाणी हे झालेलं आहे। त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची गैरसोय या भागामध्ये झालेली आहे। असं असताना आम्ही वारंवार या ठिकाणी मागणी करून सुद्धा या ठिकाणी आम्हाला पाणी देण्याची सहानुभूती कुठच्याही नेत्याने अगर कुठच्याही शासनाने या ठिकाणी केलेली नाही। आम्ही सातत्याने 25 वर्ष या ठिकाणी पाठपुरावा करत असताना गेल्या वर्षी आम्हाला असं कळलं की आम्ही अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यावेळी आम्हाला असं कळलं की ह्या 13 गावं जी आहेत ती त्यावेळीच लाभ क्षेत्रातून वगळलेली आहे। आता लाभ क्षेत्रातून जर वगळली असतील तर इतकी वर्ष जे आम्ही प्रयत्न करत होतो ते चुकीच्या पद्धतीने करत होतो असं मला वाटतं। म्हणून त्याला मूर्त स्वरूप देण्यासाठी पहिल्यांदा आधी शासनाकडून ही जी गावं आहेत ती लाभ क्षेत्रात आणणं, आणि ती लाभ क्षेत्रात जर आणायची असतील तर शासन दरबारी योग्य प्रकारे त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे। आणि लाभ क्षेत्रात नसताना सुद्धा वारंवार आम्ही मागणी केल्यानंतर सुद्धा खोटी आश्वासनं या प्रशासनाकडून आम्हाला दिली गेली, आणि ह्याचं एक जनजागृती म्हणून आपण ह्या 2 दिवसात सरपंचांना सगळ्यांना भेटलो आणि सरपंचांच्या सर्व ह्या गोष्टी कानावर घातल्या, आणि सरपंचांना सांगितलं की असं झालं तर आपण सुज्ञ आहोत, तरुण आहात, आपण या भागासाठी काहीतरी केलं पाहिजे। आणि आज एक सुवर्ण संधी आपल्याकडे आलेली आहे, ती अशी आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण आहेत, या विधानसभेचे आमदार दीपकभाई केसरकर शिक्षण मंत्री आहेत, आणि दोघेही
शासन ह्याच्या आपल्या सरकारमध्ये आहेत आणि दोघांनी जर हे प्रयत्न केले, रवींद्रजी यांनी फडणवीस साहेबांकडे हे पाटबंधारे मंत्रालय आहे, रवींद्रजींनी आणि मुख्यमंत्री हे दीपकभाईंच्या जवळचे आहेत आणि रवींद्र चव्हाण यांच्या जवळचे फडणवीस आहेत. यांच्या माध्यमातून आम्ही जर गेलो तर निश्चितपणाने आपल्या ह्या भागाला लवकरात लवकर न्याय मिळेल अशी आम्हाला आशा वाटते. आणि तिलारी धरणाचं पाणी हे मालवणपर्यंत जाऊ शकतं, याला कुठच्याही हे लाभक्षेत्रात येतं हे अजूनपर्यंत तरी स्पष्ट झालेलं नाही. आमची जर गावं लाभक्षेत्रात येत नाहीत तर मालवण परिसरात जे आपल्या तिलारी धरणाचं पाणी जातं ते कुठच्या लाभक्षेत्रात येतं. त्यावेळी जेव्हा ह्या धरणाचा सर्वे झाला त्यावेळी मालवण हा भाग त्या लाभक्षेत्रात होता का, हा सुद्धा प्रश्न या जनतेमध्ये आहे आणि तो संभ्रमावस्थेत आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून आम्ही सर्व सरपंच आणि ग्रामस्थ या प्रत्येक गावातील तरुणांना, महिलांना, जे समाजसेवा करणारे जे काही नेते मंडळी असतील त्यांना आवाहन करत आहोत की या 13 गावांना पाणी देण्यासाठी सर्व पक्षीय राजकारण बाजूला ठेवून कोणत्याही प्रकारचा वादविवाद श्रेयवादासाठी न भांडता आपण एकत्र येऊन या भागाला पाणी देण्यासाठी जे आपलं सहकार्य आहे, अपेक्षित आहे ते सहकार्य करावं आणि या भागाला पाणी देण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण करूया असं आवाहन करतो. तसेच या भागातील जे लोकप्रतिनिधी आहेत, ही जी बैठक आहे या ठिकाणी जे आम्ही तुमच्या समोर जे सरपंच आणि इतर सर्व पक्षाचे सरपंच आहेत, त्याचबरोबर इतर काही समाजसेवी संघटनेत काम करणारे काही लोक आहेत, तर आमचा पहिल्यांदा आधी हे काम हातात घेता असताना एक तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की कोणत्याही प्रकारचं राजकारण या आमच्या लोकोपयोगी कार्यक्रमात येऊ नये आणि सर्वांनी सहकार्य करावं. ज्या ठिकाणी कुणाला खासदार कुठच्या पक्षाचे असतील, आमदार कुठच्या पक्षाचे असतील, मंत्री कुठच्या पक्षाचे असतील, हे कोणत्याही प्रकारचं आम्हाला लागत नाही. आम्हाला एकच आमचं ध्येय आहे की या 13 गावांना कोणत्याही परिस्थितीत तिलारी धरणाचं पाणी या गेल्या दोन वर्षाच्या आतमध्ये यांची कारकीर्द संपायच्या अगोदर त्या भागामध्ये ते पाणी यावं अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आणि आता आम्ही या मीटिंग झाल्यानंतर, आपली पत्रकार परिषद झाल्यानंतर सरपंच बसणार आहोत, त्याच्यानंतर एक कृती समिती करणार आहोत आणि त्या समितीच्या माध्यमातून या पुढची जी दिशा आहे ती ठरवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि याच्यातून जर आम्हाला मुंबईला या पद्धतीचा पाठपुरावा करावा लागला की मंत्रालय लेवलवरती असेल, आयुक्त लेवलवरती असेल, मुख्यमंत्र्यांपर्यंत जायचं असेल, पाटबंधारे मंत्रालयापर्यंत जायचं असेल तर त्या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी सर्व आपण यांची बोलणी झालेली आहे. आणि ही निश्चितपणे आम्ही जर एकत्ररित्या आपलं सहकार्य असेल आणि सहकार्य योग्य केलं आणि आपण जर सरपंच सगळे आपण आणि सर्व कार्यकर्ते एकत्र राहिलो तर या भागाला निश्चितपणे पाणी मिळण्यास सहाय्य होईल. एवढं या पत्रकारांच्या तुमच्या माध्यमातून मी लोकांना सांगू इच्छितो. सर्व तरुण मित्रांना, या तरुण जे मंडळ आहेत त्यांना, जे बचत गट आहेत त्यांना आणि सर्व महिलांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व समाजसेवकांना विनंती करतो आणि आवाहन करतो की या लढ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. कसं आहे, आपण 20 वर्ष 2000 आपण किती म्हटलं 2004 महिना आपण म्हणतात 1996 की 97 मध्ये आपल्या उसप पंचक्रोशीची एक बैठक पिकुळे हायस्कूलमध्ये ST गवस, आपले प्रकाश गवस यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण होतो आणि त्या ठिकाणी लागली होती. म्हणजे 20 वर्षापूर्वी सुद्धा या भागात पाणी यावं यासाठी आंदोलनं झाली होती, बैठकी झाली, जनजागृती झाली होती, परंतु योग्य दिशा त्याला मिळाली नाही. त्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करावायला पाहिजे होता, तो झाला नाही. त्याच्यामुळे आणि जर तुम्ही म्हणत असाल की लोकप्रतिनिधी असतील या भागात, ज्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलं ते मागचे जे कोण असतील, मला काही त्या राजकारणात जायचं नाही, वादग्रस्त काय बोलायचं नाही, परंतु त्यांनी या भागासाठी त्यांना त्या डिपार्टमेंटची पूर्ण खडानखडा माहिती होती. या भागात पाणी कसं आणावं त्या डिपार्टमेंटची माहिती असल्याकारणे ते आणावं, ते सहजरित्या ते आणू शकले असते, परंतु त्यांची काय मानसिकता होती मला माहीत नाही. परंतु त्यांनीसुद्धा आता त्यांना सुबुद्धी यावी आणि या भागासाठी पाणी येण्यासाठी त्यांनीसुद्धा प्रयत्न करावे, त्याने आमच्याबरोबर राहावं. आता पहिल्यांदा मी सांगितलं की पक्षविरहित ही आपण करणार आहोत
आता राजकीय पुढाऱ्यांना घेऊन जर आम्ही प्रेस घेतली असती तर मागच्या वेळी जेव्हा एकदा मी तरुण भारतमध्ये ही प्रेस नोट दिली होती त्याच्यानंतर याच्यावरती राजकीय काही गोष्टी निर्माण झाल्या की ह्याची पूर्वीच सुरुवात झाली होती, हे श्रेयवादासाठी करतात. आम्हाला कोणत्याही प्रकारचा श्रेयवाद नको आहे आणि श्रेयवादासाठी उद्याची लढाई जर थांबली तर 13 गाव पाण्यापासून वंचित राहणार आहेत. आमचं राजकारण आणि आमचं पक्षीय राजकारण बाजूला राहील, पाणी हा प्रश्न वेगळा राहील. त्यामुळे जो आपला मूळ हेतू आहे त्याच्यापासून आम्ही बाजूला जाणार आहोत. म्हणून आपण ही सुरुवात आधी पक्षविरहित सरपंचांना घेऊन केलेली आहे. 100% आम्ही त्यांचं स्वागत करू. या लढ्यात जे येतील, कुठच्याही पक्षाचे असतील, कुठच्याही संघटनेचे असतील, ते आपल्याला या 13 गावांना जे पाणी देण्यासाठी जे एकत्र येणार आहेत, जे सहकार्य करणार, त्यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन आम्ही निश्चितपणाने घेऊ. तिलारी चे अभियंता जे कोरे आहेत त्यांच्याकडे आम्ही वारंवार जेव्हा भेटी घेतल्या त्यावेळी त्यांनीच सांगितलं की आपला जो हा भाग आहे आणि तो बरोबर माटणे मतदारसंघात जिल्हा परिषद मतदारसंघात येणारी जी 13 गावं आहेत तेवढीच फक्त लाभक्षेत्रातून वगळलेली आहेत. हे एक दुर्दैव आहे. जी लाभक्षेत्रात येतात ती गावं कुठची आहेत? फक्त जिल्हा परिषद मतदारसंघ माटणे. ह्यात माटणे मतदारसंघातली टोटल येणारी गावं, एक जास्त नाही एक कमी नाही, सगळी गावं त्याच मतदारसंघातली गावं वगळलेली आहेत. ह्या 10 वर्षापूर्वी जेव्हा ह्या पाण्याच्या संदर्भात काही संघटनांनी किंवा काही माध्यमातून प्रयत्न झाले त्यावेळी आमदार साहेबांनी लिफ्ट इरिगेशनतून पाणी देतो, नंतर हे देतो ते देतो, अशा प्रकारचे अनेक हे झालं. त्याच्यानंतर जी जनमानसातून जो उठाव व्हायला पाहिजे होता, जो पाठपुरावा व्हायला पाहिजे होता, त्यांच्या पाठीमागे लागून ते काम करून घ्यायला पाहिजे होतं, तो उठाव झाला नाही. आम्ही दोष नेत्यांना देत नाही. आम्ही कुठेतरी कमी पडलो, लोक कुठेतरी कमी पडले, तो पाठपुरावा करण्यासाठी हे त्याच्या मागचं कारण आहे. 100% आम्ही जोपर्यंत या 13 गावांना पाणी येत नाही तोपर्यंत हा लढा 100% यशस्वी करण्यासाठी कोणत्याही टोकाला जाण्याची भूमिका घेणार आहोत. यावेळी उपस्थित सरपंच यांनीही बाळा नाईक यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला. यात सरपंच कुडाचे खुर्द सरपंच संगीता देसाई यांनी ज्या लोकांनी पाण्यासाठी त्याग केलाय त्या ऐनोडे, सरगवे आणि पाल पुनर्वसनमधील गावांना पाणी मिळायलाच हवं अशी भूमिका मांडली. आज या ठिकाणी आम्ही अनेक सरपंच तसेच सामाजिक कार्यकर्ते ते जमलेलो आहोत. जे 13 गावांना तिराळीचं पाणी जर लाभ भेटणार होता तो अद्याप भेटला नाही. गेले 20 वर्ष झाली हा लढा चालू आहे, तरी देखील अजून त्या लोकांना पाणी भेटलं नाही आहे. तिराळी धरणासाठी ज्या लोकांनी त्याग केला, पुनर्वसन केलं, अशा लोकांना अजून पाणी भेटलेलं नाही आहे. आता गोव्यात पाणी जातं, मालवणसारख्या ठिकाणी पाणी जातं, पण ज्यांनी खरोखर पाण्यासाठी त्याग केला, आपलं गाव उठवलं, सर्वस्व गमावलं, त्या लोकांना आज पाणी नाही आहे, ते पाण्यापासून वंचित आहेत. अनेकदा याच्यावर लढा झाला पण तसा उठाव व्हायला तो झाला नाही आहे. म्हणून आम्ही सर्वजण आता एकत्र येऊन पुन्हा याच्यावर लढा देऊन जोपर्यंत पाणी लोकांना मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा लढणार आहोत. आज एकाकडे शासन अनेक योजना देतं शेतीविषयी, नवीन पिढीला आम्ही संदेश देतो की शेती करा, शेतीपूरक बिझनेस करा, असा आपण संदेश देतो. त्यांना वेगवेगळे ट्रेनिंग देतो, कौशल्य देतो, अवजारे नवीन देतो, नवीन आधुनिक पद्धतीने शेती करा हेही आपण सांगतो. पण मूळ शेती ही पाण्यावरच असते आणि जर त्यांना पाणीच भेटलं नाही तर ते शेती कुठून करणार आहेत? एक मोठा व्यवसाय होऊ शकतो शेतीवरती आपल्या भागात. अनेक लोक आपल्याकडे शेतकरी, मूळ आपला व्यवसाय हा शेतीच आहे, शेतकरीच आहेत, आणि जर त्यांना पाणी भेटलं नाही तर ते आपला व्यवसाय करू शकणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही अत्यंत गरज आहे पाण्याची आणि ह्याचा उठाव हा झालाच पाहिजे. आणि आज आम्ही या सर्व सरपंच, सामाजिक कार्यकर्ते असतील, आमचे नाईक साहेब असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज हा उठाव करत आहोत. आणि तुमच्या माध्यमातून जी लोक या पाण्यासाठी आत्तापर्यंत वाट पाहत आहेत त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचावा आणि यासाठी आम्हाला सर्व आपल्या भागातील सर्व लोकांनी सहकार्य करावं इतकंच. झरे-बांबर सरपंच अनिल शेटकर यांनीही जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी सर्वांनी एकत्र आलंच पाहिजे अशी भूमिका मांडली. मी झरे-बांबर आंबेली ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. हा जो आपला मुद्दा आपण सर्व सरपंच आणि समाज कार्य करणाऱ्या लोकांनी जो हाती घेतलेला आहे त्या मुद्द्याशी मी पूर्णपणे सहमत आहे. आणि साहेब, तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हे तिराळी धरण ज्यावेळी झालं त्या तिराळी धरणातील 50% लोक ही ह्या आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये
स्वेच्छा पुनर्वसन करून राहत आहेत त्या लोकांची अशी आता परिस्थिती आहे की आपण समुद्री चौकडे पाणी पण पिण्याला थेंबही नाही, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणखी एक मुद्दा तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी नोंदवू इच्छितो की जलजीवन मिशन सारखी आता शासन आपण या ठिकाणी प्रक्रिया राबवतो आहे. माझ्या घरात जर दोनच दाणे आहे तर मी 4 दाणे देऊ कसे? आता प्रत्येक घरोघरी पाणी देण्याची ही जी संकल्पना आहे, माझ्या घरातच पाणी नाही, माझ्या गावातच जे पाण्याचे स्रोत आहे ते मुबलक आहे. आता हे पुढील 5 वर्षात ते आणखी कमी होतील. जर हे आपलं जर पाणी धरणाचं पाणी जर आपल्या गावागावात झालं तर हे पिण्याच्या पाण्याचे सुद्धा प्रश्न आपल्या या ठिकाणी मिटून जातील. त्याच्यामुळं आम्ही सगळेजण आता त्या मुद्द्यावरती सर्वजण एकजुटीने काम करणार आहोत. कोणत्याही प्रकारचं मी पण आपल्या माध्यमातून सर्व आमच्या तालुक्यातील नेते मंडळींना विनम्र आवाहन करतो की त्यांनी आपापसातील हे काही मतभेद असतील ते सगळे विसरून ह्या आपल्या मुद्द्यासाठी सगळेजण आपण एकत्र येऊया अशी तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो. आणि हे पाणी तिराळी धरणाचं पाणी हे आपल्या माटणे जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व गावांना कसं मिळेल यासाठी प्रयत्न करूया आणि ते आपण पाणी देऊया असं मी तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो. आणि हे जे आंदोलन आहे ते आम्ही शेवटपर्यंत टिकून ठेवून न्याय आपण आपल्या लोकांना मिळवून देऊ अशी तुमच्या माध्यमातून मी इच्छा व्यक्त करतो. सरपंच वजरे गिरोडे सरपंच सुरेश गवस यांनी पाणी आलं तरच भूमिपुत्रांच्या जमिनी वाचतील असा विश्वास व्यक्त केलाय. मुळात पाणी नसल्या कारणामुळे वजरे, माटणे, आंबडगाव या भागातील जमिनी विकून लोक आता जमिनीहीन होणार. याची आता काळाची गरज आहे की पाण्याचा प्रश्न पहिल्यांदा सुटला पाहिजे, नंतर जमिनी विकायचं थांबणार आणि या भागातून पाण्यामुळे विकास होणार. आता सरासरी 50% जमीन गोव्याच्या माणसाने विकत घेतलेली आहे त्या भागाची. आणि त्या भागातील माणसं अशी झाली की काही कालांतरात घर बांधायला पण जमीन राहणार नाही. यामुळे पाणी तिराळी धरणाचं पाणी येणे ही काळाची गरज आहे. तळेखोलच्या सरपंच वंदना सावंत यांनी या लढ्यात आपण शेवटपर्यंत सोबत राहणार असल्याची ग्वाही दिली. नमस्कार, मी वंदना आनंद सावंत तळेखोल गावचे सरपंच असून आमच्या गावात पाण्याचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आता 8 दिवसातच आम्हाला याचं म्हणजे हे होऊन आलं आहे. पाणीच नाही नव्हतं नळाला आणि मोटर जळल्या कारणाने आम्हाला पाण्याची खूप टंचाई झाली आणि पाण्यामुळे लोकांचं पण खूप हे झालं नुकसान. पाणी नव्हतं. आता ह्याच्यापुढे आम्हाला पाणी पाहिजे म्हणून आम्ही आता इकडे सरपंच लोक जमलेलो आहोत. ह्याच्यापुढे पण आम्हाला तिराळी धरणाचं पाणी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही कुठेही यायला तयार आहोत, कुठेही म्हणजे काही करायला तयार आहोत. आम्हाला पाणी हे पाहिजे. आमच्या गावात तळेखोल, माटणे, आई वगैरे सगळ्या गावांना पाणी पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही इथं कायम असे तत्पर आहोत. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप.